बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सौम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आणि ते पवित्र आत्म्यावर गर्भी आत्म्यावर संभवले. नमान मरिये कृपेन भरले. सुमे तुझे सगळ्या असा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे भगवंती मुलीये देवाचे मुलीये विनंती मोठ्या करत आणि आमच्या मरणाच्या मरणाच्या रामेन. आबळे सुम्याचे साखर तुझ्या तुझ्या शब्दावर शोधने जा. नमान मरिये तू कृपेन भरले. सुमे तुझे सुम्याचा स्त्रिया तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती देवाचे मुलीये मोठ्या मरणाच्या रामेन. आणि देवासो पूत मोनी सलो आणि आमच्या नमान मरिये तू कृपेन भरले. सुमे तुझे सुम्याचा स्त्रिया तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती देवाचे मुलीये मोठ्या रामेन. भाग्यवंती देवाचे माये आम्हापासोत विनंती कर. माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर मी तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यापण घेतले आम्ही जण त्याच्या कष्ट आणि जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने वत म्हणून आम्ही मागतो. त्यास ख्रिस्त आमच्या सम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. देवा गेल्या भडव्या मुजा सर्गींचे दयेन माका तुझ्या ताब्यान माझी मूळ जोडाय माका रात संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ बडव्या सामी गेली आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासाचे आडी आधार दे. स्वामी देवतांका फरमाव दिला मी प्रार्थना मागता आणि तू ये सर्गावयल्या फौजींच्या कुवारा आत्मे विबाडून संसाराला आणि त्याच्या हरा देवाच्या पदवेत यमपडा लुटून दिला. शासनासो विषय आणि निरंतर प्रकाश तांचेर फांकोदी समाधाने विश्व आमेन. सत्मानता देवाक सर पदवेदार बापाक सर्गा आणि पृथ्वीच्या रचणाराक आणि जेजू ख्रिस्ताक त्याच्या एकल्याच सुपुताक आमच्या सम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भी संभावलो अहंकार मर्यादाम जन्मलो पॉन्स प्लतका तने तका कुडसाळ चढलो तमेलो अंतका निके पेलो तमेल्यामध्ये देवलो तिसरीसा मेल्ल जीवन चालो सरकार चढलो सर पदवेदार देव बापाच्या उजव्यात बसला तैंतान जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुसबी करून तो येतलो. सत्मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांसु एकतात पत्कांचे भक्ताने कुडीचे जीवनपण आणि शासनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी कुशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. आणि आमचे सुटलेल्या आमची पत्काम बस आणि आमका ताळलेन पडून नका कोण वाईटांतले आमका निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुबह स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुबह स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वदा आमेन. या दिसा त्या देवाक आम्ही अर्घा देऊया. आयसो यो दीस पळोवंक ताणे आमका ते कृपा लाभयल्या.
नव्या वर्साचो पहिलो दीस जानेवारी 1 तारीख. ह्या दिसापासून आम्ही त्या आमच्या सम्याक अर्घा देवया. गेलत्या वर्सा सभार आशीर्वादा आमचेर ताणें देपयल्यान परत एक नवो आशीर्वादाचे वर्स जेजू आमकां हर एकल्याक दिते आसा. नवे आशीर्वादाचे वर्स. या नव्या वर्साच्या पहिल्या दिसा हे सगळे वर्स त्या सम्याक समर्पण दिवया आणि सांगया त्या सम्याक हे सगळे वर्स जोशुआ 1:9 तुवें सांगले प्रमाणे सम्या तू आमचे संगत राव. सम्या तुवें बसयलाय त्या प्रमाणे तू आमचे संगत राव आणि तुझ्या आत्म्यान आमकां तू चलय. तुझ्या आत्म्यान तू आमकां चलय. या नव्या वर्सा एका मेटांनी तुजो हात आमी पळोवंक, एका मेटांनी तुजो अनुभव करूंक. एक घडीभर आमचे माईक अनम्यूट कर. सांगाता मेळोन आमी त्या सम्याक स्तुती करया. हालेलुया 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 दोन्ही हात आमचे वयर उबारया, दोळे आमचे दांपया. आज या नव्या वर्षाच्या पहिल्या दिसा आम्ही पाय दवरला. गेलत्या वर्सा आम्ही सबार संगती आशेल्ल्या सांग करो. गेलत्या वर्षाच्या नव्या वर्षाच्या पहिल्या दिसा पाय दवरताना आम्ही किती आशा घेऊन पाय दवरलं सांग करो. या वर्षाचे त्या वर्षाचे 11 दीस काल मुक्तलो. आज नव्या वर्ष जावंक पुरो. थोडी आमचे येवजण्यो सुफळ जाल्यात, थोड्यो आमच्यो येवजण्यो सुफळ जावनात. आम्ही निराशा भोगची नाका.
या दिसा फाटल्या दिसांचे फाटल्या वर्साचे जे कितें जाला बरे या वाईट त्या हर एकाक त्या समयाकर दिवया. जेन्ना हांव कॅनडा खातीर ट्राय करनासलो 2018 हांव ट्राय करनासलो हर एका वर्सा हांवें म्हणचे आसले येवच्या वर्सा आमचो समी विश्वास न्ही 2018 जावन येवंक 2019 जावन येवंक 2020 ती जावना वर्सां पाशाळ जाली जाल्यार आमी त्या समयाचेर भरवसो सांडूना आनी पळया 2025 आमकां समयाक कॅनडाक हाडपा वयले 2026 नव्या वर्साचे मीस जावन आयला. हे भाग समयान म्हाका दिला. तसो समी आमचे सांगात आसा आमकां चलोन व्हरता हर एका दिसा तो आमकां निराशे जावंक सोडिना. हर एकल्याच्या जिवितांत भरवशान बरयल्लो नवो फुडार तो दिवंक येता. ता देखून फाटल्या दिसांनी जे कितें जावना ते चिंतून बेजार पावचे नाका. आमचो देव विश्वासी मुखल्या दिसांनी तो आमच्या जिवितांत सगळे जायशे करता. मॅथ्यू 19:26 आमच्या जिवितांत त्या देवाक आसा जाल्यार कितेंच ना. आमच्या देवाक असाध्य जाल्लें कितेंच ना. हे हांवें आनी तुवें आनीकी गूण तरान पातयेवंक आसा. या नव्या वर्साक आमी पाय दवरतना जावंक पुरो सबार रिझोल्युशन आमी घेता. हें करून नजो तें करून नजो तें करी जाय हें करी जाय. आज मोगाच्या न्हू एक विशय चिंतया. हांवें समया खातीर या वर्सा कितें करूंक आसा. हांवें समया खातीर या वर्सा कितें करूंक आसा. जावंक पुरो तुमच्या मध्ये थोडी कुवेट आसात दुबय आसात या खंयच्याय गांवांत आसात. मोगाच्यानो आमी सगळी सुटयेर वता. रिट्रीट एक आमी सुटयेर गेल्ले एक हर एका वर्सा या वर्सा जावन हर एका वर्सा रजेर गेल्ल्या वेळार एक रेसिडेन्शियल रिट्रीट वस्ते रेतीरेक वचूंक आमी एक निश्चय घेवया. कित्याक म्हळ्यार आमकां आत्मीक बळ जायचे आत्मीक घटाय जायचे. कशें गाडयेक हर एका 5,000 किलोमिटरांक कशें मेंटेनन्स आसा आमच्या आत्म्याक मेंटेनन्स जाय. जे कोण गांवांत आसात वर्साक ऍटलिस्ट 2 रितीरो 6 म्हयन्याक 1 रितीरो करूंक प्रयत्न करा. देवाचें उतर म्हणटा कीर्तनाच्या पुस्तकांत दावीद राय म्हणटा तुज्या आंगणान काडलो एक दीस हेर जाग्यार काडल्या 10,000 दिसांक बराबर. 1000 दिसांक बराबर. वय ताच्या आंगणात तुम्ही 4 दीस 5 दीस त्या रेतीरेन काडटात खंडीत जावन ताचे फळां तुम्ही अनुभव करतले. आज या दिसा आमच्या जिवितांत आशीर्वाद या नव्या वर्साक आमी पाय दवरला. आमी या वर्सा आमच्या जिवितांत आमी आशीर्वादा मागून हे उतर सांगाता मेळोन सोपटी घट्ट तळ्यान क्लेम करया.
Numbers 6:24-26. 24 to सर्वेस 26. पर तुका सर्वेस पर आशीर्वाद तुका देव आणि आशीर्वाद तुका देव सांभाळू. आणि तुका सर्वेस पर सांभाळू. आपल्या मुखावर सर्वेस पर आपल्या प्रकाश तेर मुखावर फांको आणि प्रकाश तुझी दया तुझे करू. फांको आणि सर्वेस पर तुझी दया आपल्या करू. मुखावर तुका सर्वेस पर दाखवू आपल्या आणि तुका मुखावर शांती तुका देऊ. दाखवू आणि तुका नंबर शांती देऊ. 6:24-26. 24 सर्वेस to पर तुका 26. आशीर्वाद सर्वेस देव पर आणि तुका तुका आशीर्वाद सांभाळू. देऊ आणि तुका सर्वेस पर सांभाळू. आपल्या सर्वेस मुखावर पर आपल्या प्रकाश तेर मुखावर फांको प्रकाश आणि तुझी तुझे दया फांको करू. आणि तुझी दया सर्वेस करू. पर आपल्या सर्वेस मुखावर पर तुका आपल्या दाखवू मुखावर आणि तुका तुका शांती दाखवू देऊ. आणि तुका शांती नंबर देऊ. 6:24-26. 6 to सर्वेस पर 26. तुका आशीर्वाद सर्वेस पर देव आणि तुका तुका आशीर्वाद सांभाळू. देऊ आणि तुका सर्वेस पर सांभाळू. आपल्या सर्वेस मुखावर पर आपल्या प्रकाश मुखावर तुझे प्रकाश फांको आणि तुझे तुझी दया फांको करू. आणि तुझी दया सर्वेस करू. पर आपल्या सर्वेस पर मुखावर आपल्या तुका मुखावर दाखवू आणि तुका तुका दाखवू शांती आणि देऊ. तुका शांती देऊ. नंबर नंबर 6:24-26. 6:24 to 26. सर्वेस पर तुका सर्वेस पर आशीर्वाद तुका देव आणि आशीर्वाद तुका देव आणि सांभाळू. तुका सर्वेस सांभाळू. पर आपल्या सर्वेस मुखावर पर आपल्या प्रकाश तुझे मुखावर फांको आणि तुझी प्रकाश दया तुझे करू. फांको आणि सर्वेस तुझी पर दया आपल्या करू. मुखावर सर्वेस पर तुका आपल्या दाखवू आणि मुखावर तुका तुका शांती दाखवू देऊ. आणि तुका शांती देऊ. नंबर नंबर 6:24-26. 6:24 to 26. सर्वेस पर तुका सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि आशीर्वाद तुका देऊ आणि सांभाळू. तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या सर्वेस पर मुखावर आपल्या प्रकाश मुखावर तुझे फांको प्रकाश आणि तुझे तुझी दया फांको करू. आणि तुझी दया सर्वेस पर करू. आपल्या सर्वेस मुखावर पर आपल्या तुका दाखवू आणि मुखावर तुका तुका शांती दाखवू देऊ. आणि तुका शांती देऊ. नंबर नंबर 6:24-26. 6:24 to 26. सर्वेस पर तुका सर्वेस पर आशीर्वाद तुका देव आणि आशीर्वाद तुका देऊ आणि सांभाळू. तुका सर्वेस सांभाळू. पर आपल्या सर्वेस मुखावर पर आपल्या प्रकाश तेर मुखावर फांको आणि प्रकाश तुझी तुझे दया करू. फांको आणि तुझी सर्वेस पर दया आपल्या करू. मुखावर सर्वेस तुका पर आपल्या दाखवू आणि मुखावर तुका तुका शांती देऊ. दाखवू आणि तुका शांती देऊ. नमान मरिये कृपेन भरले स्तुमत येसुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माई प्रियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. परत एक पटी बहु मंगळा सर्गींचे बाप्पा आज आमचे कुटुंब तुझ्या हातान समर्पित बाप्पा. आज आमचे कुटुंब तुझ्या आशीर्वादाने भर. या नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसा या 2026 चे सगळे 365 डेज तुझ्या हातान भेटून देता बाप्पा. आमच्या कुटुंबात तुझे समाधान वस्ती करू दे. गेल्या वर्षा आमच्या कुटुंबात तुम्ही आशीर्वादांचे आशीर्वाद ओतलाय बेसवा ओतलाय शांती समाधान आमच्या घराने रास केला ते तुम्ही दिले जाऊन असा तुम्ही दिले जाऊन असा. या नव्या वर्षाक कमी फायदो वर्त असताना आमच्या कुटुंबात जाऊचे असले आमच्या कुटुंबात आम्ही केले असले येऊजण जाऊन पुढे या वर्षा कोणाचे काजर असा कोणाचे कम्युनियन असा कोण बिझनेस करूंक व्यत्यय असा कोण परगावाक व्यत्यय असा बापा. या सगळ्यांचेर तुझो आशीर्वाद घाल. ह्या वर्षा आम्ही घरात जाऊन एक मिनिट बाहेर काढल्या रे तुझ्या बगैर वसंग दे नका. आमच्या सगळ्या कुटुंबासंगत तू राह. जकारिया 2:9 आमच्या कुटुंबाभोवतणी उज्याचो फागोर जाऊन तू राह. आमच्या कुटुंबात तुझी महिमा सदांच वस्ती करू दे म्हणून जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. नंबर्स 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तेर फांको आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखवू आणि तुका शांती देऊ. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखवू. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तेर फांको आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखवू आणि तुका शांती देऊ. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तेर फांको आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखवू आणि तुका शांती देऊ. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तेर फांको आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखवू आणि तुका शांती देऊ. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तेर फांको आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखवू आणि तुका शांती देऊ. नमान मरिये कृपेन भरले सुमित जेसू वैसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माई प्रियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. मग आम्ही आमच्या भुरग्यांक आशीर्वादान दी देवा. आमची भुरगीं आशीर्वादी जावन देऊन मागया बाप्पा. आज आमच्या भुरग्यांपासून या नव्या वर्सा मागता तुझी आशीर्वादान ती या वर्सा अनुभव करून दित.
कितली भुरगीं ह्या वर्सा तांची 12वी जाता, ग्रॅज्युएशन जाता, तांकां मुखले शिकोवंक तांकां जाणवाय, सारकें डिसिशन घेवंक जाणवाय तूं तांकां दी. कितले युवा जण सैरीक सोदते आसात, बरी सैरीक फावो जावंच्यात. ह्या गेलत्या वर्सा जावंक बरोबर कितले भुरगीं विंगड जाग्यांनी पावल्यान ते तांकां वाडय. बापा, आमच्या भुरग्यांक तुज्या पवित्रत्म्यान ह्या वर्सा भर सलोन व्हर आमच्या भुरग्यांक. आमच्या भुरग्यां ते असले हर एक आत्मीक घाई गोण कर, खोडेचे घाई गोण कर, हर एका पिड्यात सुटकाला बाई येसूच्या नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. नंबर 6:24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका प्रकाश फंकवान जय करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश फंकवान जय करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश फंकवान जय करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश फंकवान जय करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश फंकवान जय करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश फंकवान जय करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नमान मरिये कृपेन भरले सुमतीय सुमयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवती मरिये देवाची माई, आम्हा पियांका ती विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. भोव मगळ बापा, या क्षणात तुझ्या हातान भेटून दिता. आमचे काम, आमचो वावर तुझ्या हातान समर्पिता. आम्ही काम करचे ऑफिस, आम्ही काम करचो समस्त तुझ्या हातान भेटून दिता बापा. बापा, जोशुआ 1:3 आम्ही पाय दवरले सुवात तू आशीर्वादित कर. बापा, आमका काम दिल्ल्या या कंपनीन आणि चड प्रोजेक्ट येवचे पसत या कंपनी उदरगते पावचे पसत मागता बापा. त्या कंपनीन कोण आमकां सतायता आसत, नाव पाड करूंक ट्राय करतात, तांकां तुझ्या पवित्रत्म्यान बरयचे दिसा. पवित्रत्म्यान बर, बेसावाने बर तांकां आमच्या मागण्याची गरज आसा बापा. ती अस्कत तांच्यान बरे करूंक जातात ना बापा. कृपा लाभय तांकां बरे करची कृपा तू तांकां लाभय देवा बापा. तांकां बगसूंक आमकां कृपा दी. आमच्या संगता काम करतले आमचे कॉलिग्स त्या हर एकल्याक तुझ्या आशीर्वादा ह्या वर्सा दी. आमच्या कंपनीन कोणी पिडेस्त आसा जाल्यार बापा तू तांकां गुण कर बापा. कोण फायनान्शियल प्रॉब्लेमार आसत बापा त्या फायनान्शियल प्रॉब्लेमांत सुटका लाभय बापा. कितल्या जणांच्या कुटुंबांनी समाधान ना बापा, तांच्या कुटुंबान समाधान हाड, एकवट हाड. जेजूच्या नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. नंबर 6:24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दिवं आणि तुका आपल्या मुखावर प्रकाश फंको आणि तुझी दया करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दिवं आणि तुका सांभाळ. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश फंको आणि तुझी दया करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दिवं आणि तुका सांभाळ. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश फंको आणि तुझी दया करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती
शांती देऊ. नंबर 6:24 to 26 सर्वेश्वर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळो. सर्वेश्वर आपल्या मुखावर प्रकाश तुझे पंखो आणि दया करो. सर्वेश्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24 to 26 सर्वेश्वर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळो. सर्वेश्वर आपल्या मुखावर प्रकाश तुझे पंखो आणि दया करो. सर्वेश्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24 to 26 सर्वेश्वर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळो. सर्वेश्वर आपल्या मुखावर प्रकाश तुझे पंखो आणि दया करो. सर्वेश्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र तुझ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. जाता जाल्यार आखरेच्या कणात आमी दिंबियर पडया. आमचे दोळे आमी दंप्या. एक घडी बोर शांत रावया. दोन्ही हात आमचे उसळून दवरया. या आखरेच्या कणात आमी मागया सुम्या लागी तुमच्यो पर्सनल गरजो काळजान तावन मागा. पर्सनल गरजो तुमचे जीवित समर्पण दिया. मागया. भोव मागळा बापा समर्पण दिता बापा हे सगळे मागण्या जमत बापा. या मागण्या जमती पासून तू कर गायता असताना बापा हे सगळे मागण्या जमत तुझ्या पवित्रात्म्यान बर तुझ्या पवित्रात्म्यान सलयले जमत हे जाऊ दे. मनुष्याच्या शक्तीन नाही मनुष्याच्या जाणवायन नाही आम्ही असकत बापा आमच्यान साध्य ना बापा. आमच्यान कितेंच करूंक साध्य ना. आमच्यान कोणाय लागी उलोवंकी साध्य ना बापा. तुवें दिजय तुवें करी जाय बापा. या गेलत्या 3 वर्सांत तुवें आमकां चलोवन व्हलाय. ह्या वर्साय तूं चलोवन व्हर आनी की 60 लोकांक तुजी सुवार्ता प्रगट करूं आनी की 60 लोकांक सांगाता घेवन मागोवंक आनी की 60 लोकां पासत वावरूंक तुजी कृपा लाभय. आमचे सगळे राष्ट्र तुझ्या हातात समर्पिता. बापा आमचे सगळे राष्ट्र तुझ्या हातान समर्पिता बापा. आम्ही आजचे हे राष्ट्र तुझ्या पवित्र आत्म्यान भर. या राष्ट्राच्या फुडाऱ्यांक प्राईम मिनिस्टर सगळे गव्हर्नमेंट ऑफिशियल्सांक तुझ्या पवित्र आत्म्यान भर. तुझ्या पवित्र आत्म्यान भर बापा. तुझ्या पवित्र आत्म्यान भर. मागता आख्खी पवित्र सभे पासत तशेंच समर्पयता. कितले जाण पवित्र सभेंतून भायर आसात कितले जाण पवित्र सभा सोडून गेल्या तांचे पासत मागता बापा. तशेंच या वर्सा समर्पिता बापा. विशेष सगळे आमच्या खासगी गरजो आमच्या कुटुंबाच्या गरजो आमचे फिरगज या जाग आमची मागण्या जमत आमच्या स्पिरिच्युअल डायरेक्टर सगळे आमचे कोर कमिटी बापा तुझ्या पवित्र ज्ञान भरवून मागता. त्या मागोच्या एकला समर्पिता बापा. क्लारा आल्वा सिनेला मेल्विन डिसोजा कोण त्याच्या दुवेच्या कामापासून मागून असा PR पासून ग्रीन कार्ड पासून मागून असा. मारिया लोबो विश्वास डिसोजा लॉरेन्सिया फर्नांडिस मॅक्सी फिरेरा मिल्सी रॉड्रिगस शार्लेट ब्रिटो सरिता कॉर्ड्रस बापा. या हर एकल्यांचे तुझा आशीर्वाद घाल म्हणून मागता. तुझ्या हातान समर्पिता. हेनरी मार्गरेट क्रिस्टन मिल्बर्न नॅन्सी लोबो अंजेलिन रेगो संदीप संतोष डॉमिनिक जेसिंता जेनिसिया जिशेल सिंड्रेला जेम्स किशोर विडा कॅल्विन कॅटलिन लीना डी सुजा
Lina Vaz, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Leticia, Royston, प्रदीप मिनेझस, प्रतिष्ठा, विक्टर, विटा. देवा या हर एका तुझ्या भुरग्यांचेर आजच्या दिसा आशीर्वाद घाल म्हणून मागता. तुझ्या हातान समर्पिता. आमकां या झोममध्ये संगात दितले हर एकल्या हे झोम चलोवच्या. मागे बाय रायना, सिल्विया, सविता, तसेच शानिया, ब्रदर फ्रान्सिस लोबो, सिस्टर सलीन कुटिनो, जेसी बाय आणि हर एकल्या तुझ्या हातान समर्पित या वर्सा हर एकल्यांकी आणि सट तेणांनी बरोवन सलोन वरून मागता जेजूच्या नावात. आमेन, आमेन, आमेन. आमेन, नंबर आमेन, 6, 24 to नंबर 6, 26. 24 to सर्वेस 26. तुका सर्वेस आशीर्वाद तुका दिवाने तुका आशीर्वाद सांभाळो. दिवं आणि तुका सर्वेस आपल्या सांभाळो. मुखामुळे पर प्रकाश आपल्या मुखामुळे प्रकाश प्रकाश तुझे दे, दाखव आणि तुझी दया तुका दाखव आणि तुका शांती दे. दाखव नंबर आणि तुका 6 to शांती देव. 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दिवाने तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या सर्वेस पर तुका मुखामुळे आशीर्वाद प्रकाश तुका सांभाळो. तुझी दया सर्वेस पर करो. आपल्या सर्वेस मुखामुळे पर तुझे आपल्या दाखव आणि मुखामुळे तुझी तुका दया दाखव करो. आणि तुका शांती दे. आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती नंबर देव. 6, 24 to 26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दिवाने तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या प्रकाश तुझे प्रकाश तुझी दया करो. नंबर तुका दाखव आणि तुका शांती देव. 24 to 26. नंबर 6, सर्वेस 24 पर to तुका 26. आशीर्वाद सर्वेस दिवाने पर तुका तुका सांभाळो. आशीर्वाद देव आणि तुका पर आपल्या सांभाळो. मुखामुळे नंबर प्रकाश आपल्या पंख मुखामुळे आणि दया प्रकाश करो. तुझे पंख आणि तुझी दया करो. मुखामुळे सर्वेस तुका पर मुखामुळे शांती दे. तुका दाखव आणि तुका नंबर शांती देव. 64 to 26. 6:24 to सर्वेस पर 26. तुका आशीर्वाद सर्वेस दिवाने पर तुका तुका आशीर्वाद सांभाळो. दिव आणि सर्वेस तुका पर आपल्या सांभाळो. मुखामुळे पर प्रकाश आपल्या पंख आणि मुखामुळे दया करो. प्रकाश तुझे सर्वेस पंख पर आणि आपल्या तुझी दया मुखामुळे करो. तुका दाखव आणि आपल्या तुका शांती मुखामुळे दे. तुका दाखव आणि तुका शांती देव. 24 to 26. नंबर सर्वेस पर तुका 6:24 to आशीर्वाद दिवाने 26. तुका सांभाळो. सर्वेस पर तुका पर आपल्या आशीर्वाद दिव आणि मुखामुळे तुका प्रकाश सांभाळो. पंख आणि दया पर करो. आपल्या मुखामुळे सर्वेस पर आपल्या प्रकाश मुखामुळे तुका पंख आणि दाखव आणि तुझी तुका दया शांती करो. दे. सर्वेस पर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले सुमत यशोवयाचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माई अमापियांका तीव्रती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी रामेन. हालेलुया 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 या हरी एका तुझ्या भुरग्यापासून तू कर गए या नव्या वर्षाक फायदो तुवे हरी एक भाग खाऊ केलाय बाबा या सगळ्या तुझ्या भुरग्यांचे तुझे आशीर्वाद घाल. या नव्या वर्षाच्या नव्या दिवसा फायदो वर्तना विशेष तुझी विस्मिता अनुभव करूंक तुझ्या मगान भरूंक विशेष या वर्षा हाती घेऊनच्या हरी एका कामाचे तुझे आशीर्वाद आज हरी एकल्यांचे तू देवय तुझे कुरपेन बघ आज बाहेर भीतर भीतर राखाने सांभाळ सोलनवर या वर्षा आज विशेष समर्पिता या वर्षा गेलत्या वर्षा फायदा वरला आणि या वर्षा कितले जणांनी या वर्षाचे पहिलं दिवस पळोक जाऊ ना नंतर शांती तू फावो कर तुझ्या मुखामुळे पल्सर त्यांचे फंक त्यांच्या आत्म्याचे फंक बाप्पा त्यांनी या संसारात असताना केले पदका बाप्पा त्या पदकापासून आम्ही बक्षणे मागता बाप्पा तसेच या वर्ष विशेष आणि किती जण अनरिपेंटेड सिनर्स असतात पश्चात्तापापासून कर्ज असा बाप्पा मागता आम्ही पदकी आमची कापड कर तुझ्या पुत्र येशूच्या नावान मागता आमेन आमेन आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमत यशोवयाचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माई अमापियांका तीव्रती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी रामेन. महिमा बाप्पा कानी पुता कानी पवित्रज्ञा सदा सर्वदा आमेन. बापाचे पुत्राचे आणि बापाचे पवित्रज्ञाचे नावे नामे. प्रेज द लॉर्ड. या Praise the Lord. असल्या हर एकल्यांक तुमका मॉर्निंग मन्नाचे आमचे कुटुंब तुमका हर एकल्यांक युट्यूबाचेर तसेच झूमाचेर मग्न ऐकता हर एकल्यांक मरियमाची विस्तार आशीर्वादा आज विशेष रान मरियमाई आशीर्वादा मरियमाई तुमच्या पासून मागून आशीर्वाद दंड देऊन दी तसेच तुमका हर एकल्यांक बरे फेस्त आणि भरवशान आणि आशीर्वादाने भरले नवे वर्ष आमचे ख्रिस्ताच्या मागण्या पंगडत आमची आमचं स्पिरिच्युअल डायरेक्टर आमच्या लीडर्स आणि सगळ्या आमच्या कोर कमिटीच्या तर्फे मागता आमेन. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. विश यू ऑल हॅपी न्यू इयर.
Happy तुका हॅपी न्यू इयर Praise the Same to you, brother. Happy New Year, brother. Thank you, brother. Praise the Lord.